पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त ऐतिहासिक राजवाडा इथं पार पडलेल्या दिमाखदार सोहळ्यात दादा सामंत यांना कोकण 7 लाईव्हचा सर्वोच्च बहुमान कोकण ॲग्रो टुरिझम रत्न या पुरस्कारानं मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं। कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हनं गेल्या वर्षापासून एक सर्वोत्कृष्ट पुरस्कार कोकण रत्न हा मानाचा पुरस्कार देण्यास सुरुवात केली। 9व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत ऑक्सिजन टुरिझम या थीमला अनुषंगिक कोकणात पर्यटनाच्या माध्यमातून शिखर गाठणाऱ्या कृषी पर्यटनाचे आयडॉल दादा सामंत यांना कोकण ॲग्रो टुरिझम रत्न या सर्वोच्च पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं। कोकणच्या आदरातिथ्याला ॲग्रो टुरिझमची जोड देऊन एका परमोच्च पातळीवर दादा सामंत यांनी नेऊन ठेवलं। आंबा, काजू, नारळ इतकंच नव्हे तर औषधी वनस्पतींचाही त्यांचा अत्यंत गाढा अभ्यास आहे। त्यांच्या आर्यवर्त कृषी पर्यटन केंद्राच्या माध्यमातून जगभरातल्या पर्यटकांना एक स्वर्गीय अनुभूती देण्याची किमया साधली आहे ती दादा सामंत यांनी। त्यांच्या या अतुलनीय कार्याचा प्रवास चित्रफितीच्या माध्यमातून यावेळी उलगडण्यात आला। आदरातिथ्य हा तर कोकणचा प्राण, पण आता त्याला ॲग्रो टुरिझमची जोड देऊन पर्यटनाला एका परमोच्च आनंदाच्या पातळीवर नेऊन ठेवलं ते आदरणीय दादा सामंत यांनी। अत्यंत साधं पण अभ्यासू व्यक्तिमत्व। आंबा, काजू, नारळ इतकंच नव्हे तर औषधी वनस्पतींचाही अत्यंत गाढा अभ्यास असणारं हे व्यक्तिमत्व। आपल्या ज्ञानाचा उपयोग पर्यटकांनाही व्हावा यासाठी स्वमालकीच्या जागेत त्यांनी आर्यावर्त कृषी पर्यटन केंद्र सुरू केलंय। आज मुंबई, पुणे, गोवा याचबरोबर देशाच्या कानाकोपऱ्यातून इथं पर्यटक येतात, तो फक्त इथला निखळ निसर्ग आणि दादा सामंत यांचा जिव्हाळ्याचा पाहुणचार अनुभवायला। होय, कोकणच्या मातीचा सुगंध आणि कोकणच्या दर्याची अनोखी चव त्यांच्या प्रत्येक डिशला। इथं एकदा आलेला पर्यटक आयुष्यभरासाठी दादा सामंत यांच्याशी नातं जोडतो, तो फक्त एकाच कारणासाठी, ते म्हणजे झाडे, वेली, सागर आणि मनमुराद ऑक्सिजन यांनी लगडलेलं त्यांचं प्रेम। आपल्या आर्यावर्त कृषी पर्यटन केंद्राच्या माध्यमातून जगभरातल्या पर्यटकांना एक स्वर्गीय अनुभूती देण्याची किमया साधली आहे ती दादा सामंत यांनी। त्यांच्या या अतुलनीय कार्याबद्दल कोकण ॲग्रो टुरिझम रत्न हा सर्वोच्च बहुमान आपल्याला प्रदान करताना आम्हाला अत्यानंद होतोय। राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण, कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7चे मुख्य संपादक सागर चव्हाण, श्री 108 महंत गावडेकाका महाराज, माजी आमदार राजन तेली यांच्या हस्ते दादा सामंत यांना हा कोकण ॲग्रो टुरिझम रत्न पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला। यावेळी त्यांच्या समवेत त्यांचे जावई राजेश देसाई, कन्या ज्योती देसाई, नातू ओम देसाई देखील उपस्थित होते। कृषी क्षेत्र हेच माझं होतं, कारण का माझे वडील हे ॲग्रिकल्चरिस्ट होते। फ्रॉम हुज रिफ्लेक्शन अँड एक्सपिरियन्स आय ॲक्वायर्ड द व्हॅल्यूज ऑफ पॅट्रिऑटिझम अँड सायन्टिफिक ॲटिट्यूड। आणि त्याच्यातूनच मला मार्गदर्शन मिळालं। अनेक मुख्यमंत्री, सुशील कुमार शिंदेपासून राणीपासून ठाकरेपर्यंत सगळ्यांनी माझे सत्कार केले, सगळ्या गव्हर्नरनी माझा सत्कार केला। मी साहेबांना एवढंच सांगतो की
पहिल्यांदाच तुमच्या हस्ते माझा सत्कार होतो ही मला अतिशय आनंदाची गोष्ट वाटते. आणि या जिल्ह्याचं नेतृत्व आपण तडफदारपणे करतात. प्रशासनावर प्रचंड ज्याची पकड आहे अशी ओळख जी सांगितली जाते ती रवींद्रजी चव्हाणांची, हे मी सगळ्यात ऐकलेलं आहे. आणि त्यांना आपण सगळ्यांनी बळ दिलं पाहिजे. केवळ सत्कार आणि अशा प्रकारचे कार्यक्रमाने बळ प्राप्त होणार नाही, तर प्रत्यक्षात आपण कार्य केलं पाहिजे. निसर्गानं आपल्याला सगळं दिलं, निसर्गानं दिलं म्हणून काही होत नाही. ब्रह्मपुत्रेत दरडोई 10,000 लिटर्स पाणी आहे, परंतु आजूबाजूचा प्रदेश दारिद्र्य आहे. निसर्गाने दिलं म्हणून मी समुद्राच्या काठावर राहतो, काय तिथे कमी आहे? लाईट हाऊस आहे, समोर देवबाग आहे, संपूर्ण समुद्र आहे, कॉन्फ्लुएन्स झालेला आहे, कर्ली नदी आहे, अरेबियन सी आहे, काय नाही आहे तिथे. पण मला कोकणच्या या चॅनलने प्रश्न विचारला होता TV वर की सगळे लोक गोव्याला का जातात, भोगावला का नाही येत? तर मी साहेबांना सांगितलं की आम्ही भोगल्याचे लोकच असे आहोत की आमच्याकडे काय आहे आम्ही दाखवलंच नाही ना आतापर्यंत कुणाला. हे जर दाखवलं असतं तर आमच्याकडे लोक आले असते. आणि आता आपल्याकडे यायला सगळी मंडळी लागलेली आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं ॲग्रो टुरिझम ज्याला आपण म्हणतात, अत्यंत आधुनिक. मग त्याच्यामध्ये विशेष काय सांगायचं तर आम्ही किचन सुद्धा वेगवेगळे 2 केले. व्हेज वेगळा, नॉन व्हेज वेगळा. त्यांची भांडी वेगळी, इकडचं भांडं तिकडे नाही, तिकडेचं भांडं इकडे नाही. अशा प्रकारचं अत्यंत आधुनिक जर टुरिझम त्या किनाऱ्याला जर कुठलं असेल तर त्या आर्यावर्त या नावाने प्रसिद्ध आहे. मी रवींद्रजी चव्हाण साहेबांना विनंती करतो की आपल्याला वेळ तर कधी ना कधी मिळेलच, पण माझ्यासाठी तुम्ही 5 मिनिटं वेळ काढा. त्या ठिकाणी ज्या काही गैरसोयी आहे, संपूर्ण भागाचा जो दगडी बंधारा आहे तो कोसळून गेलेला आहे, त्या ठिकाणी बांधण्यासाठी आपण जर नक्की एक शब्द टाकला तर ज्यांनी ते काम कित्येक वर्ष जमलं नाही ते आपल्याला एक 2 महिन्यातच जमून जाईल. अशा प्रकारची आपली एक मोठी पकड आहे आणि त्या पकडीचा उपयोग आपण शेतकऱ्यासाठी, गोरगरिबासाठी कराल अशी मला आशा वाटते. आर्यावर्त कृषी पर्यटनामध्ये ऑक्सिजन टू द टुरिझम ही जी संकल्पना आहे आता ह्या चॅनलने काढले. चॅनलला मी सर्वप्रथम सगळ्यात माझ्या कुटुंबियातर्फे धन्यवाद देतो की ऑक्सिजन टू द टुरिझम ही जी संकल्पना आहे ही साधी आणि सोपी संकल्पना नाही मित्रांनो. ही संकल्पना अशी आहे की बाळ जन्माला ज्यावेळी येतो त्यावेळी त्याला आईचं दूध लागत नाही. बाळ जन्माला ज्यावेळी येतो त्यावेळी त्याला पहिला ऑक्सिजन लागतो. ऑक्सिजन जर नाही दिला कुठल्याही डॉक्टरला विचार तर ते बाळ तात्काळ मरण पावते. दूध हा नंतरचा विषय आहे, पाणी हा नंतरचा विषय आहे, परंतु ह्याचं शुद्धीकरण जे ऑक्सिजन टू द टुरिझम ही संकल्पना काढलेली आहे ती झाडं कुठे आणि कशी लावायची ह्याचं सुद्धा वेदात उत्तर दिलेलं आहे. पूर्वेला वड लावायचं, पश्चिमेला पिंपळ लावला पाहिजे, उत्तरेला दुसरं कडुलिंबाचं झाड लावलं पाहिजे. झाडं कशी लावायची, कुठून ऑक्सिजन मिळणार ही संकल्पना ह्या चॅनलच्या माध्यमातून सांगितली जाते. म्हणून मी साहेबांना सांगतो की नुसती झाडं लावा, ह्याला काय अर्थ आहे? कुठली झाडं लावायची? केवळ आपल्याला पर्यावरण म्हटल्यानंतर जंगलं आणि झाडं दिसतात, हे चुकीची संकल्पना आहे. पर्यावरण म्हटल्यानंतर वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी ऑफ द लँड इज टू बी इन्क्रीज. वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी ऑफ द लँड जर इन्क्रीज करायची असेल तर त्या ठिकाणी पिंपळ पाहिजे, त्या ठिकाणी वड पाहिजे, त्या ठिकाणी कडुलिंबाची झाडं पाहिजे, त्या ठिकाणी करवंदीच्या झाडी पाहिजे की ज्याच्यामध्ये गवत असतं आणि गवत पाणी अडवतं. वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी ऑफ द लँड इन्क्रीज होते. ही संकल्पना तिथे आहे. ऑक्सिजन सगळ्या बाजूने कसा मिळणार? सुगंधी वनस्पतीचा सोडा, पण साहेबांना मी सांगू इच्छितो मेडिसिनल प्लांट सुद्धा साहेब अत्यंत महत्त्वाचे आहे. कोकणामध्ये कुडा होतो, कोकणामध्ये अडुळसा होतो, कोकणामध्ये कोरफड आहे, कोकणामध्ये सदाफुली आहे, काय नाही आहे कोकणामध्ये ते मला सांगा. ती मेडिसिनल प्लांट आपण लावली पाहिजे. आणि एवढ्या स्वार्थाने मी तुम्हाला सांगतो आणि साहेबांना पण मी सांगतो, साहेब समजा एखाद्याच्या पोटात दुखत असेल किंवा त्याच्या लहान मुलाला अतिसार झाला आणि आपल्या टुरिझमसाठी टुरिझमवर ते लोक आले असतील तर ते काय सांगतात माहिती आहे का की पोटात दुखणारं काहीतरी औषध द्यावं. म्हणजे तुम्हाला फर्स्ट एडची माहिती पाहिजे, मेडिसिनल प्लांट माहिती पाहिजे. पुढ्याचं पाय धरून दिलं तर त्याचा अतिसार थांबतो, नाहीतर ते रूम सोडणार आणि निघून जाणार मोठ्या डॉक्टरकडे. ह्या गोष्टी टाळण्यासाठी, ह्या गोष्टी राहण्यासाठी आपण मेडिसिनल प्लांटचा सखोल अभ्यास केला पाहिजे. आणि ज्या माध्यमातून तुम्हाला ऑक्सिजन जास्तीत जास्त शुद्ध कसा मिळेल. आता सगळ्या नद्या गटार वाहणाऱ्या झालेल्या आहेत.
सगळ्यांना त्यातून गटार वाहतो. मी म्हणतो काही नाही वाहिलं तरी चालेल, पण गटार वाहता कामा नये. शुद्ध हवा आणि शुद्ध पाणी हे डोंगरी भागातूनच मिळतं आणि ते शुद्ध पाणी कसं दिलं जातं, भांडी कशा प्रकारचे घासली जातात, 3 वेगवेगळे टब ठेवावे लागतात. अशी नाही कोण भांडी घासत, धर ते भांडे घासे काय आहे. आणि अशा प्रकारे टुरिझम कोणी चालवू नये. स्वच्छता ही अतिप्रिय आहे, जी हा संपूर्ण चॅनलने माझ्या घरी येऊन 4 वेळा पाहिली. ही स्वच्छता ही काय चीज आहे आणि मी ती साहेबांना दाखवू इच्छितो की स्वच्छता कशी असते, कशा प्रकारे केली जाते आणि भांडी घासण्याची जागा कशी असली पाहिजे. एका टपामध्ये खरकट, दुसऱ्या टपामध्ये सोपचं पाणी, तिसऱ्या टपामध्ये शुद्ध पाणी आणि शुद्ध पाण्यातून भांडी काढून पुसून ती लावली पाहिजेत. भांडे पुसल्याशिवाय कुठल्याही कस्टमरच्या पुढ्यात ठेवता कामा नये. अशा प्रकारची सगळी काळजी घेऊन एक अत्यंत आदर्श आर्यवर्त टुरिझम मी त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. आज मला संपूर्ण देशात, महाराष्ट्रात प्रथम क्रमांक जो मिळतोय हा ह्याच कारणामुळे मिळतोय. कुठलीही गोष्ट, सृष्टीचं सौंदर्य आणि आपलं सौजन्य याची एकी घडल्याशिवाय कार्य घडत नाही. यावेळी व्यासपीठावर विशाल सेवा फाउंडेशनचे संस्थापक विशाल परब, माहिती अधिकारी प्रशांत सातपुते, भाजप नेते माजी जिल्हा परिषद सभापती जयेंद्र रावरणे, जिल्हा बँक संचालक महेश सारंग, दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण, सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष संजू परब, ठाकरे गटाचे नेते अतुल रावराणे, ठाकरे गटाचे नेते बाळा गावडे आदी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.